नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. शिरसीत अरण्यवासी आले जीपीएस विरुद्ध आंदोलन. शिरसी कारवार जिल्ह्याच्या शिरसी शहरात अरण्य संघर्ष समिती आंदोलनकारांन 5 रस्त्यार सर्कल आणि जुनी बस स्टँडा बाजून टायराक उजो लावून आक्रोश व्यक्त केलो. तसेच पोस्ट सर्कला कडेन रस्तो बंद करून आंदोलन केले. जीपीएस सर्वे आधाराचेर अरण्य अतिक्रमणदाराक उठोवची प्रक्रिया थांबवू जाय म्हूण आग्रह करून शहरातली दुकानां बंद करून सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करची विनवणी केली. या आंदोलनात शेकड्यांचे अतिक्रमणदार हजर आशिल्ले. ಗಂಟೆಯವರೆಗೆ ಶಿರಸಿಯಲ್ಲಿ ಸ್ವಪ್ರೇರಿತ ಬಂದ್ಗೆ ಸಹಕರಿಸಲು ಅರಣ್ಯ ಭೂಮಿ ಹಕ್ಕು ಹೋರಾಟಗಾರರ ವೇದಿಕೆಯಿಂದ ವಿನಂತಿಸಿಕೊಳ್ಳುತ್ತಿದ್ದೇವೆ. कारवारच्या चित्ताकोला शिवाजी घोड्यार झाडा झोडपाक अकस्मात उजो. कारवार चित्ताकोलाच्या शिवाजी घोड्यार झाडा झुडपाक राष्ट्रीय महामार्ग 66 बाजून काल अकस्मात उजो लागिल्ल्यान प्रवासी वाहन सवार हेमी अग्निशामक दळाक कळोवन कारवारच्यान अग्निशामक दळ येवन घटनास्थळार पावन उजो निवयलो आनी जावचो नावूच चुकयलो. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.